कशा आहेत विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं दोन चलातील रेषीय समीकरणे या पाठामध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आतापर्यंत निश्चय कसा सोडवायचा, निश्चयाची किंमत कशी काढायची या विषयाचा होमवर्क तुम्हाला दिला होता. तो तुम्ही सोडवला असालच. सोडवला नसेल तरीही सोडवण्याचा प्रयत्न करा. चला तर मग पुढे जाऊया. आजचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे की ज्याचं नाव आहे निश्चय पद्धती, क्रॅमर्स रूल. बघा, आता निश्चय पद्धती एक सामायिक समीकरण सोडवण्यामध्ये एक आहे निरसन पद्धत आहे, नंतर दुसरी जी आहे येते ती आहे निश्चय पद्धती, आणि तिसरी जी येणार आहे त्या तिसरीचं नाव आहे एक सामायिक रेषीय समीकरणामध्ये रूपांतरित करण्याजोगी समीकरणे. अशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप पुढे जात आहोत. काल सांगितल्याप्रमाणे आलेख पद्धती ही आपण सगळ्यात शेवटी शिकणार आहोत. आलेख पद्धती एक सामायिक समीकरण सोडवण्यासाठी अतिशय सोपी पद्धत आहे, त्याच्यामुळं तुम्ही निश्चित राहा. आणि आता या फक्त क्रॅमर्स रूल लक्षात घ्या. क्रॅमर्स हे एका गणितज्ञाचं नाव आहे की जो स्वीडनचा आहे, स्विसचा आहे. तर अशा पद्धतीने याने एक रूल्स शोधून काढलाय, एक नियम शोधून काढलाय, त्याला क्रॅमरचा रूल असं म्हणतात. आणि क्रॅमर रूल नेमका काय आहे त्याची माहिती त्याला निश्चय पद्धती असं सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो, इथे तुमच्या समोर मी दोन सामायिक समीकरण मांडले आहेत. एक a1x + b1y = c1 अशा पद्धतीने क्रॅमर्स रूल तयार केलेला आहे. a2x + b2y = c2 समीकरण 2. हे दोन समीकरण आपल्याला निरसन पद्धतीने सोडवायचे आहेत. निरसन पद्धत म्हणजे काय, तर एका चलाचा लोप करून दुसऱ्या चलाची किंमत काढायची आणि आलेल्या चलाच्या किमतीवरून पहिल्या चलाची किंमत काढायची, याचा आपण लोप केलेला असतो. तर अशा पद्धतीनं आता आपण हा रूल नेमका काय येतोय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. चला तर मग बी रेडी, चला शिकूया. आता आपण समीकरण 1 आणि 2 लिहिलेले आहेत. आता आपण निरसन करायचंय म्हणून लिहा. y चं निरसन करूया आपण. समीकरण 1 ला या संख्येने गुणायचं, b2 ने गुणायचं आहे. b2 ने गुणूया, b2 ने गुणूया. तर मग गुणूया आपण. म्हणून समीकरण 1 मांडून घ्या. a1x + b1y = c1. याला कंस टाकतो समजण्यासाठी, गुणिले b2. म्हणून पुढचं समीकरण तयार होईल a1 b2x प्लस, म्हणजे b2 ने याला पण गुणायचं आहे, b1 b2y = c1 b2. याला समीकरण द्यायचं आहे 3. हा झाला समीकरण नंबर 3. आता पुढे जाऊया. समीकरण 2 ला b1 ने गुणायचं आहे. b1 ने गुणूया. ठीक आहे. आता बघा, समीकरण 1 लिहिलेलं, समीकरण 2 लिहायचे आपल्याला. समीकरण 2 इथे लिहिलेलं आहे a2x + b2y = c2. म्हणजेच काय, a2x + b2y = c2 गुणिले b1. म्हणून समीकरण बनणार आहे a2 b1x + b1 b2y = c2 b1. म्हणजे काय, a2 b1x + b1 b2y = c2 b1. हे समीकरण आलेलं आहे 4. हे समीकरण 4. अशाच पद्धतीने पुढे जाऊया. आता समीकरण 3 आणि 4 बघा. b1 b2 या दोघांची सहगुणक सारखे आहेत, y ची सहगुणक सारखे आहेत. चिन्ह समान असतील तर वजाबाकी करायचे आहे, चिन्ह वेगवेगळे असतील तर बेरीज करायची. बघा, समीकरण 3 आणि 4 आपल्याला मिळाले आहेत. इथं दोन चिन्ह समान आहेत, दोघांची वजाबाकी करायची आहे. समीकरण 1 आणि 2 ची वजाबाकी करूया. समीकरण 3 व 4 ची वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करूया. आता पाहिजे समीकरण 3 मी मांडलेलं आहे c1 b2. आता 4 इथं आहे, वजाबाकी चिन्ह देऊ. वजाबाकी चिन्ह a2 b1x प्लस, हे समीकरण जसं आहे तसं म्हणून घेऊया. आधी b1 b2y बरोबर c2 b1.
ओके, आता बघा वजाबाकीचा नियम, खालचे सगळे पद वजा होतील, वजाबाकी करून घ्यायची आहे. आता वजाबाकी करत असताना बघा इथं b1 b2 y हा जो पद आहे तो कट होत आहे, म्हणजे शून्य होणार आहे. राहिला काय a1 b2 a2 b1. आता याच्यामध्ये लिहित असताना इथं x आहे बरोबर, मग इथं लिहूया आपण a1 b2 मायनस a2 b1 x बरोबर c1 b2 वजा c2 b1. हे समजतं का बघा, या दोघांची वजाबाकी मांडायची आणि चल मांडलेला आहे. ठीक आहे, या दोघांची वजाबाकी याच्यातून हे वजा करायचं a1 b2 मायनस a2 b1 x बरोबर c1 b2 मधून हे वजा करायचं, वजा केलेलं आहे. म्हणून आता हे इथं गुणाकार करता आहे, इकडे बाजू बदलताना समीकरणाची भागाकारात जाईल, म्हणून x बरोबर c1 b2 मायनस c2 b1 आणि राहिलं तर हे भागाकारात a1 b2 मायनस a2 b1. बघा इथं गुणाकारात आहे ते भागाकारात दिलं, ही आली आपली x ची किंमत. x ची किंमत आपण काढलेली आहे, x बरोबर c1 b2 मायनस c2 b1 भागिले a1 b2 मायनस a2 b1 समीकरण 5 दिलं. पुढे x चे निरसन करायचं आहे आणि y ची किंमत आपण काढायची, जी प्रोसेस आपण x साठी केली तीच प्रोसेस काढायची. बघा आता समीकरण 1 ला a1 x + b1 y = c1 गुणिले a2 ने गुणायचं आहे. हे समीकरण 6 आहे, a1 a2 x याला गुणलेलं आहे प्लस a2 b1 y = a2 c1 समीकरण 6. समीकरण 2 जे लिहिलं होतं आपण त्याला a1 ने गुणायचं, हे समीकरण 2 आहे a2 x + b2 y = c2 गुणिले a1. आता पहा ज्यावेळेस a1 ने गुणले त्यावेळेस a1 a2 येईल, इथे x राहिलेला आहे, x a1 a2 x प्लस a1 b2 y = a1 c2 हे समीकरण 7. समीकरण 7 आल्यानंतर समीकरण 6 आणि 7 ची वजाबाकी घेतलेली आहे. वजाबाकी घेतल्यानंतर बघा समीकरण 7 अगोदर वरी मांडलं a1 a2 x प्लस a1 b2 y = a1 c2 आणि याच्या दोघांची वजाबाकी केल्यानंतर आपल्याला हे समीकरण मिळतं, ज्याची राशी आहे a1 b2 वजा a2 b1. या दोघांची वजाबाकी केलेली आहे, चिन्ह बदलून वजाबाकी होईल. म्हणजेच काय a1 b2 वजा a2 b1 y बरोबर a1 c2 वजा a2 c1 ही आपली राशी राहिली. म्हणून आता इथं ही जी राशी आहे ती गुणाकार आहे y आणि याच्यामध्ये, ही राशी उजवीकडे डावीकडे घेऊन जात असताना भागाकारात जाईल, म्हणून y बरोबरची किंमत आलेली आहे a1 c2 वजा a2 c1 a1 b2 वजा a2 b1. आता बघा जर दोन समीकरण आपण पाहिली तर a1 b1 c1 आणि a2 b2 c2 हे आपल्याला 3 कॉलम भेटतात, उभे स्तंभ भेटतात. म्हणजेच आपल्याला तीन डिटर्मिनंट निश्चयक तयार करावे लागतील. आता सर्वात प्रथम आपण 5 आणि 6 चे निश्चयक स्वरूपात लिहू. बघा आता उदाहरण आपण पाहिलं समजून घेतलं तर c1 b2 आणि c2 b1 याचा अर्थ काय असतो आपण गेल्या वेळेस शिकलो होतो बघा की डिटर्मिनंट a b c d याची किंमत असते ad वजा bc, ही त्या डिटर्मिनंटची किंमत असते. आता ह्या डिटर्मिनंटची किंमत मग इथे c1 b2 असेल आणि c2 b1 असेल तर याची किंमत काय असेल c1 b2 म्हणजेच काय इथं c1 असणार आहे आणि इथं b2 असणार आहे आणि इकडं b1 असणार आहे आणि इथं c2 असणार आहे. म्हणजेच ही जी किंमत आहे c1 b2 वजा c2 b1 ही असणार आहे, अशा स्वरूपात लिहायची आहे. म्हणून आपण x आणि y च्या किमती निश्चयकाच्या स्वरूपात लिहूया. म्हणून समीकरण 5 व 7 वरून आता x बरोबर हे निश्चय कसा होईल c1 c2 b1 b2 हा एक निश्चय झाला डिवाइड. आता बघा a1 b2 a2 b1 म्हणजेच काय असणार आहे पहिल्या यामध्ये पहिला रो a1 a2 आणि दुसरा रो असणार आहे b1 b2.
B1 B2. ओके, ही झाली x ची किंमत. तशीच y ची पण आपण डिटरमिनंट स्वरूपात घेऊ. y A1 C2 आहे तिथे, म्हणजेच A1 पहिला कॉम्पोनंट असेल आणि दुसरा कॉम्पोनंट असेल A2 आणि खाली असणार आहे C1 आणि C2. अशा पद्धतीने डिटरमिनंट मानून घेतले आपण. डिवाइड करायचं त्याला y, डिवाइड करायचं आहे A1 B2 म्हणजेच काय A1 A2 B1 आणि B2. आता इथे एक लक्षात ठेवायची कंडिशन, ही जी खालची संख्या आहे, खालचा जो डिटरमिनंट आहे तो कधीही 0 असणार नाही. म्हणजेच काय, म्हणजेच A1 B2 मायनस A2 B1 नॉट इक्वल टू 0, नॉट इक्वल टू 0. असं हे झालं आपलं x आणि y च्या स्वरूपात. आता पहा आणखी एक, आता A1 B2 आणि A2 B1 हा एक डिटरमिनंट आपला बनतो. मग तो डिटरमिनंट कोणता घ्यायचा बघा, हा कसा बनेल, A1 A2 B1 B2. याला आपण D हे नाव द्यायचं आहे, D. ठीक आहे, आपण x बरोबर घेतलं, y बरोबर किंमत काढली. आता A1 B2 A2 B1 हे आपण समजण्यासाठी, आपल्या लक्षात राहण्यासाठी A1 B1 A2 B2 हा D घेतोय आपण. त्याबरोबर C1 B1 आणि C2 B2 हे dx डिटरमिनंट घेतोय. आणि त्याचबरोबर A1 C1 आणि A2 C2 हे dy साठी घेतोय. तर अशा पद्धतीने x बरोबर dx छेद d हे आपले सूत्र तयार होतील आणि y बरोबर dy छेद d. आता याच्यामध्ये हे आपल्याला महत्त्वाचं हेच आहे, हे सिद्ध करायचं होतं आपल्याला की हे सिद्ध करा, यासाठी आपण इथपर्यंत आलेलो आहे. आता हे लक्षात ठेवण्यासाठी A1 A2 B1 B2 C1 C2 हा क्रम लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा आपण dx ही किंमत घेऊ त्यावेळेस बघा y चा जो आहे, सॉरी x चा जो सहगुणक आहे A1 A2 हा कॉलम वगळलेला आहे हा dx लिहित असताना, आणि dy लिहित असताना B1 B2 चा कॉलम वगळलेला आहे. तसं d लिहित असताना C1 C2 हे वगळलेला आहे. एवढं लक्षात ठेवलं तरी तुम्हाला क्रेमर्स रूल लगेच समजून जाईल. तर अशा पद्धतीने क्रेमर्स रूल सिद्ध करत असताना तुम्हाला दोन तीन स्टेप मध्ये जायचं आहे. एक, प्रत्येक वेळेस एकदा y चं निरसन करायचं, त्याच्यावरून x ची किंमत काढायची. परत समीकरण 1 2 घ्यायचे, त्याच्यातून x चं निरसन करायचं आणि y ची किंमत काढायची. परत आल्यानंतर x आणि y या दोघांच्या किमती डिटरमिनंटच्या स्वरूपात, निश्चयकाच्या स्वरूपात मांडायच्या आहेत. निश्चयकाच्या स्वरूपात मांडण्याच्या अगोदर एक मुद्दा लक्षात घ्यायचा की तो मुद्दा म्हणजे आपल्याकडे 3 कॉलम मिळतात. ते 3 कॉलम A1 A2 B1 B2 C1 C2 अशा पद्धतीने लक्षात ठेवायचे. आणि लक्षात ठेवल्यानंतर आपण डिटरमिनंट मांडूया, आणि डिटरमिनंट मांडल्यानंतर आपल्या ध्यानात ठेवण्यासाठी आपण त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिलेलं आहे dx d dx आणि dy. आता अशा पद्धतीने आपण सिद्ध केलेलं आहे. जरी आणखीन काही अडचण आली तर मला जरूर कमेंट करून कळवा. मी त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला एक विशेष व्हिडिओ मधून देईल. काही समस्या असतील तरी पण कळवा, जेणेकरून मला ते समजतील. तर अशा पद्धतीने आजचा हा क्रेमर्स रूल अतिशय सोपा आहे, समजून घेतला पाहिजे. प्रयत्न करा घरी सोडवण्याचा. प्रत्येक स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवलेला आहे सोडवून. आता वेळ आहे मित्रांनो, सर्व शिक्षक बंधूंना सुद्धा विनंती असेल की तुम्ही व्हिडिओ पाहत चला, पूर्ण पाहत चला, पण सबस्क्राईब जरूर करा. कारण तुम्ही जर माझा व्हिडिओ सबस्क्राईब केला तर तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या इनबॉक्समध्ये किंवा तुम्हाला मेसेजद्वारे कळू शकते. म्हणून तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आजच्या आज ताबडतोब फटाफट सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही प्रोत्साहन मिळेल, मलाही आनंद वाटेल की माझा व्हिडिओ आपण पाहताय, सबस्क्राईब करताय, चॅनल लाईक करताय. चला भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.